नमस्कार. खानदेश कट्ट्यात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण बघणार आहे अगेन उडदाची डाळ, पण मसाल्याची. यापूर्वी जी रेसिपी मी टाकली होती ती हिरवी मिरचीचं वाटण केलेलं उडदाची डाळ होती. आज आपण बघणार आहे छान मसाल्याची उडदाची डाळ. त्यासाठी एक वाटी उडदाची डाळ, ती मी बॉईल करून घेतली, म्हणजे शिजवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मसाल्यासाठी एक मोठा कांदा भाजून घेतला आहे छान, तुम्हाला दिसत असेल छान ब्राऊन असा भाजून घेतला आहे. खोबरं ते पण मी भाजून घेतलं आहे. अद्रक आणि लसूण. त्यानंतर गरम मसाला. मी तुम्हाला सांगितलं आहे की आमच्याकडे हा मिक्स असतो, ह्यात सर्व असतं. त्यानंतर चवीसाठी मीठ. हा जो मसाल्यासाठी आपण तयार केलेलं आहे कांदा, खोबरं, लसूण, अद्रक, हे आता मी मिक्सरमध्ये वाटून घेते. हे बघा आपलं छान मसाला वाटला गेला आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊ. आपण एक कढई ठेवली आहे, त्यात साधारण आपल्या इच्छेनुसार आपण तेल टाकायचं आहे, आपण कसं लागतं त्याप्रमाणे. मसाला याच्यात टाकायचा. आणि याला छान भाजून घ्यायचं. साधारण एक 5 ते 7 मिनिटं याला भाजावं लागतं. तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. हिवाळ्यात गरम गरम उडदाची मसाल्याची भाजी आणि भाकरी अप्रतिम कॉम्बिनेशन, खूप छान लागतं. तुम्ही नक्की घरी ट्राय करा. चवीनुसार घ्या, तुम्हाला किती तिखट लागतं कसं त्याप्रमाणे. मसाला छान भाजला गेलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान तेल सुटलंय. हे बघा किती छान तेल सुटलंय, कलर एकदम छान आलेला आहे, परफेक्ट. आता आपण आपली डाळ घालूया याच्यात. आणि पाणी आपल्याला आपल्याच्यानुसार घालायचं आहे. आपल्या घरात किती मेंबर आहेत त्यानुसार, किंवा आपल्याला किती पातळ हवी आहे, किती घट्ट हवी आहे, त्यानुसार आपण पाणी घालायचं आहे. हे बघा. आणि सगळ्यात शेवटी मीठ. भाजीला छान आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे मस्त. आणि एक 5 ते 7 मिनिटं उकळ आली की आपली भाजी ही तयार. Thank you.
कलर बघा एकदम छान आलेला आहे, आणि खूप छान भाजी झाली आहे, मस्त एकदम गरम गरम बाजरीच्या भाकरी सोबत खूप छान कॉम्बिनेशन आहे। आणि ही भाजी मोस्टली चपाती बरोबर नाहीच खात, म्हणजे आमच्याकडे तरी चपाती बरोबर ही भाजी खातच नाही, आणि तुम्हीही घरी जरी ट्राय केली तर तुम्ही आवर्जून सांगेल की तुम्ही ही भाजी भाकरी बरोबरच खा। तर हे बघा आपली भाजी अगदी तयार आहे आणि खूप छान झाली आहे, बाजरीची भाकरीसोबत अप्रतिम लागते। तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये की तुम्हाला ही भाजी कशी वाटली, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली। आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर नक्की करा। थँक्यू।